माहेर सासर व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते एक पाळण्याचा प्रोग्राम आणि भवानी मंदिर. हे आमचं बिदरमध्ये कर्नाटकमधलं भवानी मंदिर आहे. देवी कॉलनीमध्ये हे स्थित आहे. छोटे मोठे कार्यक्रम ह्या ठिकाणी होत असतात. तर पाळण्याचा प्रोग्राम चाललेला आहे आणि तिथे मी गेले होते, तर तिथलं दृश्य तुम्हाला मी दाखवत आहे. बघा पाळण्याला किती सजवलेले आहेत. सर्व अतिथी येऊन गेलेले आहेत. मी शेवटी गेले होते. खूप गर्दी कमी झाली होती मी गेले त्यावेळेस. माझी भेटवस्तू देण्यासाठी मी तिला बोलवत आहे. खूप छान असे भवानी मंदिर आहे. लहान प्रोग्राम आपण इथं आरामशीर करू शकतो. कुंकू लावून मी भेटवस्तू देत आहे. पाठीमागे जेवणाची व्यवस्था. बाळ खूपच रडत होतं, त्यामुळे मी घाईघाईमध्ये भेटवस्तू दिली. मी माझी भेटवस्तू देत आहे. मंदिरचे दरवाजे बंद आहेत, म्हणजे गाभाऱ्याचे.